जीवन सुरक्षा प्रकल्प व रास्ते अपघात आपत्ति व्यवस्थापन केंद्र व ग्राहक कल्याण समिति द्वारा हर साल 31 दिसंबर को मसाला दूध वितरित किया जाता है। इसका मुख्य उद्देश्य यही है कि 31 दिसंबर के दिन लोग जो शराब पीकर हुड़दंग मचाते हुए गाड़ियों को चलाते हैं, ऐसे एक्सीडेंटों की ज्यादा संभावना होती है, इसलिए यह उपक्रम का आयोजन किया जाता है, ऐसा राजू वाघ द्वारा बताया गया। संस्था जीवन सुरक्षा प्रकल्प त्याच्यानंतर रस्ते अपघात आपत्ती व्यवस्थापन केंद्र आणि आमच्यासोबत ग्राहक कल्याण समिती आम्ही दरवर्षी लोकांना 31 डिसेंबरला दूध पाजतो। लोक या 31 डिसेंबरला दारू पिऊन माहौल तयार करतात आणि दारू पिऊन ते नवीन वर्ष मनवतात, नाचतात, डान्स करतात। कोणी युवक असतील तर ते दारू पिऊन त्याला त्यांच्या अंगात येऊन जाते तर ते स्टंटबाजी करतात, झिगझॅग वाहन चालवतात, वेगाने वाहन चालवतात, कधी ते रस्ते अपघाताला बळी पडतात तर कधी ते रस्ते अपघाताला कारणीभूत ठरत असतात। आणि यामुळे कोणत्या तरी परिवाराचा व्यक्ती हा जखमी होतो किंवा मृत्यू पावतो आणि यामुळे त्या परिवारावर दुःखाचं डोंगर कोसळते किंवा त्या परिवारावर दुःख न येवो याकरिता आम्ही अभियान छेडलेलं आहे गेल्या अनेक वर्षापासून की नागरिकांनी किंवा युवकांनी दूध पिऊन मस्ती करून अपघाताला कारणीभूत किंवा बळी ठरण्यापेक्षा मद्यपान करून बळी पडण्यापेक्षा दूध प्या, स्वस्थ रहा आणि आपला परिवार स्वस्थ ठेवा, स्वतः स्वस्थ रहा आणि अपघातमुक्त भयमुक्त नववर्ष मनवा, सौजन्याने नववर्ष साजरे करा, असा हा संदेश या कार्यक्रमातून आम्ही देत असतो।